धनराज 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 हो धनराज जो भी काम करता सरळ करता या धनराजाचा ना कोणी जरी आणता हो धनराजाचा नरकात पावायचा सत्युगात सत्य तरी कितले सत्यांतले पण ह्या धनराजा राजात सत्य धर्माने कर्मान चालता सूर्याने जन्म तरी येतले पण ह्या धनराजात हलवून साध्य जसे जसे दिवस मुखार वयतात या धनराजाले जय जयकार गाते वयतात हो धनराज सतत 20 वर्षापर्यंत एक विषारी अनुभव घेऊन ह्या विषारी अनुभवात होड चाललो व विषारी जीव म्हणल्यार व धनराज या धनराजाला नसनसात वाईट चीज बरी लाज म्हणल्यार ती पैसो आणि आस्ती ह्या गावच्या लोकांना आनंदात झाडात मागे एक स्वार्थाची कीड चढवून ते पण कातन वळीचे हे धनराजाले काम अरे हे समुद्रा काय असरे तू आमगेले लोकेशन आर्यो अरे येताना त्या भुरग्याक बीन घेऊन या बेगिया तुम्ही सांगेल प्रमाणे मागेल गोंडन किडनॅप करून हाडला घ्या तुमच्या अमानात धनराज सावकार अंकल अंकल माका सोड घरा वचूच आहे माका मम्मी पप्पाले याद येवला चिंटू ए पिंटू हे घे तोंडात पहिली पट्टी बांधा झाल सावकार उत्तम उत्तम अति उत्तम समुद्र अति उत्तम जर तर तू मागे लष्करीत काम करते राहला तू मला माल जातला पण मागे कामात आडेला तू बदला नरकात नरकात बदल याद राव म्हणे यार बघी एका अंगेल घोडाना धोन दवरा आणि तेजे तुमगेले लाग सुरू जाय आणि तुम्ही कामार बिल्ला सुरू तुमगेले हां एक काम करा तुम्ही हे कोण धनराजाल घोड्याना दवरा जर सावकार हे कोण धनराजाला घोडानात आम्ही उडयतात आणि आमगेल किती व्यवस्था करा माडेची 5 लिटर ओके म्हणून आहे ना फोन करा ओके फोन कर कालची बेडशीट बी दिला फ्रेश आहे आमका फ्रेश तो झाला तो येतात हॅलो दोस्त मागेल 2 पार्टनर येतले तेमगेल माडी 5 लिटर व्यवस्था करा ओके किती हॅलो येतो म्हटला तेम चालता ती ते मन जातच ती माडीची व्यवस्था केला नी हा ओके केला फ्रेश फ्रेश असा नी ओके झाले झाले चल यार चिंटू लक्ष्मी असा लक्ष्मीचे या जोपर्यंत गेलता
तारुण्याचा आनंद घेना तिथलं म्हणल्यार माका सुकना दादा तुझ्या प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेऊ दादा तुगे प्रॉपर्टी मागेल नावार करून घेऊन कशा तुझ्या त्या तशेंच तुगेल त्या चलयेक मागेल बगल्या होऊन तेगेल हाल हाल तर केला मागेल ना हा कोणाकच सांगना या समुद्रात तू त्यांना साथ सोडणार ह्या समुद्राल देव केन्ना साथ सोडना म्हण जालो हो जे किती लोक हा जे किचितिलो ते काम मागेल सरळ जाती असा संकेता तेवी बाहेर गेले संकेताक ते बी भायर गायले त्याला पहिले तुम्ही जाल्यार त्याची फुडली कारस्थान हाव करतो हांव करतलो कशा तेवी लागला पण संकेत हेकातच येऊ लागला येऊ अरे संकेत तू